श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी। कुडाळ तालुक्यातील साळगाव येथील जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 3 मध्ये शिक्षकांची संख्या अपुरी असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय। पहिली ते 7वी असे एकूण 7 वर्ग असलेल्या या शाळेत केवळ 2च शिक्षक कार्यरत आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे। या गंभीर समस्येमुळे संतप्त झालेल्या पालक आणि ग्रामस्थांनी तातडीने अतिरिक्त शिक्षकांची नेमणूक करावी या मागणीसाठी गटविकास अधिकारी कुडाळ यांना निवेदन देण्यात आले। पालकांच्या मते विद्यार्थ्यांची एकूण संख्या 42 असताना 7 वर्गासाठी केवळ 2 शिक्षक असणं ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी धोकादायक आहे। शिक्षकांच्या या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती पालकांना वाटते आहे। त्यांनी यापूर्वी अनेक वेळा केंद्र प्रमुखांकडे शिक्षकांची मागणी केली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष झालंय। त्यामुळे पालक वर्गात तीव्र नाराजी आहे। यावर त्वरित उपाययोजना केली नाही तर भविष्यात शाळा बंद आंदोलन करण्याचा इशाराही दिलाय। या निवेदनाद्वारे पालक ग्रामस्थांनी प्रशासनाला या समस्येची गांभीर्याने दखल घेण्याचं आवाहन केलंय। विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर पुरेसे शिक्षक उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे, अन्यथा मुलांच्या भवितव्यासाठी कठोर पावलं उचलली जातील असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय। तुमची शाळा साळगाव नंबर 3 मध्ये गेली 2 महिने आमच्या शाळेत शिक्षक नाही आहे। आम्ही केंद्र प्रमुखांकडे वारंवार त्याची मागणी केली, परंतु अजूनही शासन स्तरावर आम्हाला काही शिक्षक दिला नाही। म्हणून आज आम्ही श्री BDOकडे आज अर्ज केला आहे आणि आम्हाला लवकरात लवकर शिक्षक नाही मिळाला तर आम्ही शाळा बंद आंदोलन करणार आहोत। आम्ही आता आजच अर्ज दिला आहे, 4 दिवसांत एक वाट बघणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।